नमस्कार, मी नरेंद्र महाजन। आजचा व्हिडिओचा विषय आहे MCQ, मल्टीपल चॉईस क्वेश्चन्स। मागील व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न घेतले होते, 2017 पेपर होता। आज आपण त्या पुढील प्रश्न घेऊया। हा प्रश्न क्रमांक 5, एरिया ऑफ ट्रायंगल हूज साइड्स आर 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर इज। तर त्रिकोणाच्या 3 बाजू दिली आहे, त्याचा एरिया विचारलेला आहे। त्याच्या बाजू आहे 3, 4 आणि 5। त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिल्या असता एरिया काढण्याचं सूत्र आहे a = √s (a, s - b, c). या फॉर्म्युल्याने आपल्याला एरिया काढता येतो त्रिकोणाच्या 3 बाजू दिल्या असेल तर। एरिया काढण्याचे 2 सूत्र आहे, एक आहे 1/3 पाया गुणिले उंची, आणि दुसरं सूत्र आहे एरिया a = s - a, s - b, s - c। तर एस म्हणजे त्याचा हाफ पेरिमीटर आहे, आणि हा हाफ पेरिमीटर s = a + b + c/2, म्हणजे या ठिकाणी 4 + 3 + 5, 3 + 4 + 3 बाजू आहे। आणि त्याचा हाफ पेरिमीटर म्हणजे हाफ करायचा आहे, म्हणजे 4 × 3 = 7, 7 × 5 = 12, 12/2 म्हणजे 6। एसची किंमत 6 लिहिली आहे। आणि या फॉर्म्युला जर किमती ठेवल्या आपण, s = s - a - 6 - 3 = 3, s - b - 6 - 4 = 2, s - c = 6 - 5 = 1, √s * s - a, s - b, s - c। याचा जर गुणाकार केला तर 6 × 3 = 18, 18 × 36 आणि 36 × 36 √36 = 6। तर याचं उत्तर येते 6 cm². तर 6 cm² हे करेक्ट ॲन्सर आहे। ॲन्सर ए इज द करेक्ट ॲन्सर। त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, 150 meters लाँग ट्रेन विल क्रॉस द इलेक्ट्रिक पोल विथ द स्पीड ऑफ 50/3 m/s। ट्रेनची स्पीड दिलेली आहे आणि त्याची लांबी आहे ट्रेनची 150 मीटर। 150 मीटर लांबीची ट्रेन आहे। तर पोल क्रॉस करण्याकरता किती वेळ लागेल, म्हणजे संपूर्ण ट्रेन डिस्टन्स ट्रॅव्हल आहे 150 आणि स्पीड दिलेली आहे, तर टाइम टी रिक्वायर डिस्टन्स / व्हेलॉसिटी, म्हणजे डिस्टन्स दिलं आहे आणि व्हेलॉसिटी दिलेली आहे, स्पीड दिलेली आहे, तर त्यावर आपला टाइम काढता येतो। तर या ठिकाणी डिस्टन्स जो दिलेला आहे ते डिस्टन्स आहे 150 मीटर आणि त्याची व्हेलॉसिटी आहे 50/3, म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर टाइम टी 150/50/3 वर जाईल, म्हणजे 150 × 3/50। 50 चा भाग दिला 50 × 50 = 150 आणि 3 × 3 = 9। तर उत्तर येतं 9 मिनिट्स 9 सेकंद। याचं उत्तर घेतं तर 9 सेकंद। टाइम किती लागणार आहे, 9 सेकंद। तर 9 सेकंद बी इज द करेक्ट ॲन्सर। नंतरचा प्रश्न आहे, व्हॉट इज द अँगल ऑफ इलिव्हेशन ऑफ द सन व्हेन द शॅडो ऑफ द पोल इज थ्रू 2 टाइम्स द शॅडो ऑफ द पोल। ते शॅडो ऑफ द पोल डबल आलेलं आहे, म्हणजे हाईट ऑफ द पोल, शॅडोच्या ऐवजी ते हाईट पाहिजे, तर चूक आहे, प्रिंट मिस्टेक वाटतं आहे, हाईट ऑफ पोल। तर अँगल ऑफ इलिव्हेशन विचारलेलं आहे, पोलची हाईट्स जी आहे, तर पोलच्या हाईटपेक्षा ती शॅडो √3 times आहे, म्हणजे पोलची हाईट जेवढी होती त्याच्यापेक्षा त्या शॅडो किती आहे। हे शॅडो आहे समजा, हे हाईट ऑफ द पोल आहे, तर शॅडोची हाईट जी एच असेल ते √3h, आणि हा अँगल विचारला आहे, अँगल ऑफ इलिव्हेशन दिस अँगल विचारलेला आहे। तर आपल्याला माहीत आहे, तर tan θ = समोरची बाजू / लगतची बाजू, म्हणजे tan θ = या ठिकाणी टॅन थिटा जर घेतला तर h / √3h, तर h विल गेट कॅन्सल, म्हणजे 1/√3, आणि 1/√3 हा जो टॅन आहे हा टॅन आहे 30 डिग्रीचा, tan θ = 1/√3। तर अँगल ऑफ इलिव्हेशन आहे 30 डिग्री आहे समोरची बाजू। हा जर 30-60-90 जर कोण असेल, हा जर 30 वर कोण असेल, तर हा जर 60 ॲटोमॅटिकली 60 असणार, आणि 30-60-90 च्या कोणामध्ये
तीस कोणासमोर भुजेची लांबी ही कर्णाच्या अर्धी हाफ असते आणि साठची रूट थ्री कर्णाच्या समजा जर ही लांबी एल असेल तर हे किस येईल एच इज इक्वल टू वन बाय टू एल आणि ही जर असेल रूट थ्री बाय टू एल आणि टॅन थर्टी म्हणजेच वन बाय रूट थ्री होतं किंवा ॲटोमॅटिकली हे रूट थ्री टाईम्स झालं आहे याच्या रूट थ्री टाईम्स हाईटच्या याच्या रूट थ्री टाईम्स ही हाईट होत आहे आणि यावरून आपल्याला हा अँगल 30 डिग्रीचा आहे हे माहीत होत आहे. नंतरचा प्रश्न आहे ह्या डायग्राममध्ये आयसोस्केल्स ट्रँगल म्हटलेलं आहे कारण या आयसोस्केलसाठी या ठिकाणी ए बी इज इक्वल टू ए सी म्हटलेलं आहे. ए बीची लांबी आणि ए सीची लांबी दोन्ही सारखी आहे म्हणजे दोन साईड जर बाजू सारख्या असेल ह्या दोन कोण सारखे असणार हा कोण किती असणार हा कोण असणार एक्स प्लस ट्वेंटीचा हा जेवढा कोण आहे तेवढाच हा कोण पायालगतचे कोण सारखे असणार ह्या दोन साईड सारखे आहे म्हणजे दोन कोण सारखे असणार म्हणजे आपल्याला त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची बेरीज 180 असते. तर आपल्याला या ठिकाणी एक्सची किंमत विचारलं आहे द व्हॅल्यू ऑफ एक्स काढायची आहे तर आपल्याला काय करू तिन्ही कोणाची बेरीज 180 म्हणजेच काय होईल 3x हा एक कोण आहे 3x हा दुसरा कोण आहे एक्स प्लस 20 प्लस एक्स प्लस 20 आणि हा तिसरा कोण आहे एक्स प्लस ट्वेंटी दॅट इज इक्वल टू 180 तर एक्स 3x प्लस एक्स प्लस एक्स म्हणजे 5x 20 प्लस 20 म्हणजे 40 आणि हे 40 इकडे आणलं 140 मायनस 40 होईल 20 प्लस 40 म्हणजे 5x इज इक्वल टू 140 अँड देअर फोर एक्स इज इक्वल टू 140 डिवायडे बाय 5 तर 5 × 10 एक्स इज इक्वल टू 5 × 10 आणि वृत्तात 4 × 8 = 45 म्हणजे एक्स इज इक्वल टू 28 एक्स इज इक्वल टू 28 डिग्री दिस इज द बी इज द करेक्ट ॲन्सर. नंतरचा प्रश्न आहे हीट इज क्लोजली रिलेटेड विथ हीट इज क्लोजली तर हीट आणि टेम्परेचर एकमेकाच्या क्लोजली रिलेटेड आहे तर क्लोजली रिलेटेड विथ टेम्परेचर हीट इट्सेल्फ इज एनर्जी हीट स्वतः एनर्जी आहे पण रिलेटेड कशाशी आहे टेम्परेचरशी आहे तर हीट इज क्लोजली रिलेटेड विथ द टेम्परेचर. या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन आहे द बेस ऑफ प्रिझम इज स्क्वेअर हॅविंग साईड 10 cm आणि इफ हाईट इज 8 cm देन द व्हॉल्यूम ऑफ द प्रिझम इज तर आपल्याला व्हॉल्यूम ऑफ प्रिझमचा फॉर्म्युला माहीत आहे व्हॉल्यूम ऑफ प्रिझम इज इक्वल टू एरिया ऑफ द बेस इन टू हाईट ह्या सूत्राने आपल्या कुठल्याही प्रिझमचा व्हॉल्यूम आपल्याला काढता येतो. या ठिकाणी बघा बेस ऑफ प्रिझम जो आहे तो स्क्वेअर आहे आणि तो 10 cm आहे आणि स्क्वेअरचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजे 10 वर्ग म्हणजे 10 × 10 आणि हाईट किती आहे तर हाईट आहे त्याची 8 cm म्हणजे एरिया झाला 10 × 10 मल्टिप्लाइड बाय हाईट हाईट झाली 8 cm तर 100 × 8 म्हणजे 800 × 10 म्हणजे 800 cm³ दिस इज द व्हॉल्यूम ऑफ प्रिझम. नंतरचा प्रश्न आहे इन्स्ट्रुमेंट यूज टू मेजर द टेम्परेचर टेम्परेचर मोजण्याकरता जे इन्स्ट्रुमेंट आहे पायरोमीटर थर्मामीटर हे टेम्परेचर मोजण्याचे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. तर या ठिकाणी बघा बॅरोमीटर दिसला दिस इज द इन्स्ट्रुमेंट ॲटमॉस्फिरिक प्रेशर मोजण्यासाठी बॅरोमीटर मारतात. ओडोमीटर जे आहे तर डिस्टन्स ट्रॅव्हल गाडीमध्ये ओडोमीटर असते डिस्टन्स किती ट्रॅव्हल झालं डिस्टन्स मोजण्याकरता ट्रॅव्हल केलं डिस्टन्स मोजण्या ओडोमीटर वापरतात. थर्मामीटर म्हणजे तापमान मोजण्याकरता वापरतात थर्मामीटर इज द करेक्ट ॲन्सर. आणि स्पीडोमीटर जे आहे तर स्पीडोमीटर हे टेम्परेचर आपला स्पीड मोजण्याकरता वापरतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या पुढचे प्रश्न घेऊया तोपर्यंत नमस्कार.